घोरणे बंद करण्यासाठी घरगुती उपाय. 1. झोपण्यापूर्वी वाफ घेणे हे घोरणे बंद करण्यासाठीचा सोपा उपाय आहे. त्यामुळे बंद नाक रिकामे होते व श्वसनक्रिया व्यवस्थित होऊन तुमचे झोपेत घोरणे बंद होते. 2. रात्री झोपताना नाकपुड्यांमध्ये शुद्ध तुपाचे काही थेंब सोडा. नियमित नाकपुड्यांमध्ये साजूक तूप सोडल्यामुळे हळूहळू तुमच्या घोरण्याचा त्रास कमी होऊ लागेल. 3. झोपताना कोमट पाणी पिणे खूप फायद्याचे होते. त्यामुळे श्वासनलिका मोकळी होऊन जाते व झोपेत घोरण्याची समस्या कमी होते. 4. श्वसनमार्ग अति कोरडा झाल्यामुळे तुम्हाला घोरण्याचा त्रास होऊ लागतो. हा त्रास कमी करण्यासाठी मुबलक पाणी प्या. 5. कोमट पाणी अथवा दुधातून मध घेतल्यामुळे तुमचा श्वसनमार्ग मोकळा होतो. जर तुम्हाला घोरण्याचा त्रास होत असेल तर झोपण्यापूर्वी दुधातून मध अवश्य घ्या. 6. रोज रात्री हळदीचे दूध पिल्याने घोरणे थांबू शकते. 7. पुदिना तेलाचे काही थेंब कोमट पाण्यात टाका आणि त्या पाण्याने गुळण्या करा. सकाळी आणि रात्री या पाण्याने गुळण्या केल्यामुळे तुमचा घोरण्याचा त्रास कमी होऊ शकतो. 8. लसूण आणि मोहरीचे तेल गरम करून छातीवर आणि गळ्यावर मॉलिश करा. त्यामुळे घोरण्याची समस्या कमी होईल. 9. जर सिगारेट ओढण्याचे व्यसन असेल तर घोरण्याची समस्या उद्भवू शकते, म्हणून सिगारेटचे व्यसन सोडा. 10. झोपेत घोरणे बंद करण्यासाठी थोडे वजन कमी करा, कारण ज्या लोकांचे वजन जास्त असते त्या लोकांना घोरण्याचा त्रास जास्त असतो. 11. तुम्हाला झोपल्यावर घोरण्याची सवय जास्त असेल तर मग तुम्ही एका कुशीवर झोपा. 12. नियमित प्राणायाम केल्यामुळे घोरण्याच्या समस्येत फायदा होतो. प्राणायामामुळे घशातील आणि चेहऱ्याच्या स्नायूंना बळकटी येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.